श्री शिवाय नमस्तुभ्यं। मित्र हो, सादर करीत आहे आपणासमोर माझी कविता पान। लेवून सौभाग्याचं लेणं माझ्या खांद्यावरून जाण्याची दैवानं पुरवली हौस तुझी। पण बघ ना सखे, तुझ्या मागे कशी आबाळ झाली ग माझी। 2-4 महिने लाडक्या सुनेनं आपल्या अगदी बापासारखा जीव लावला। 2-4 महिने लाडक्या सुनेनं आपल्या अगदी बापासारखा जीव लावला। कावा त्यांचा कळला नाही ग मला, माझा भोळा स्वभाव मलाच भोवला। जडकाम होणार नाही आबा आता तुमच्यानं, जडकाम होणार नाही आबा तुमच्यानं। आजवर म्हणे तुम्ही मेहनत फार केली, असं म्हणत जमीन आपली हे डोळ्यान देखत 3 वार झाली। चाजभर देखील राहिलं नाही ग, चाजभर देखील राहिलं नाही ग, म्हणे आता कशाची उरली गोडी। व्यापाऱ्यानं सोडली गाई वासरं आणि बाजाराला उभी राहिली जोडी। एक दिवस म्हणे काही पैसा तुमच्या नावावर ठेवतो, तुम्ही तुमच्या मनासारखा खर्चा। एक दिवस म्हणे काही पैसा तुमच्या नावावर ठेवतो, तुम्ही तुमच्या मनासारखा खर्चा। आणि शहरातला दलाल आणून यानं सौदा केला आपल्या राहत्या घरचा। आपलं इस्टेट इकून टिकून यानं, आपलं इस्टेट इकून टिकून यानं शहरात घेतली गाडी यानं बंगला माझी, तेवढा आणून धोतर जोडा चांगला। नव्याचे तेवढे 9च दिवस, नव्याचे तेवढे 9च दिवस, आता यांना माझी व्हायला लागली अडचण। सुनबाई सारखं टाकून बोलते आणि मुलगाही नेहमीच करतो तनफन। तुझ्या गोटपाटल्यांवरूनही बर का सखे, तुझ्या गोटपाटल्यांवरूनही सुनबाईची नित्याचीच किरकिर। बर का सखे, तुझ्या गोटपाटल्यांवरूनही सुनबाईची नित्याचीच किरकिर। होतं नव्हतं सगळं हिसकावलं आणि केलं मला फकीर। एवढा मोठा बंगला त्यांचा, बर का सखू, एवढा मोठा बंगला ह्यांचा, पण जिन्याखाली माझं गोनपाट। खोकला येतो ग मला आता, खोकला येतो ना मला, म्हणून वेगळे ठेवते माझी ताटली अन ताट। नात लपून छपून तिचा खाऊ मला भरवते कौतुकानं। बरं, नात लपून छपून तिचा खाऊ मला भरवते कौतुकानं। नातू गोष्ट ऐकण्यासाठी रडतो, पण ती ओढत नेते त्याला फणकाऱ्यानं। परीट घडीवर अत्तराचा सुगंध, परीट घडीवर अत्तराचा सुगंध, थाट यांचा राजेशाही। माझे कपडे मी स्वतःच धुतो ग, ही साधा साबणही देत नाही। पार्ट्या करतात धिंगाणा घालतात, पार्ट्या करतात धिंगाणा घालतात, सुट्टीच्या दिवशी तर नुसताच नंगानाच। खूपदा विनवण्या करूनही याच्या हा बदलून आणत नाही ग माझी चष्म्याची फुटलेली काच। एकुलता एक शिकलेला पोरगा आपला, एकुलता एक शिकलेला मुलगा म्हातारपणाची काठी होईल, आपण राहिलो या भ्रमात। एकुलता एक शिकलेला मुलगा म्हातारपणाची काठी होईल, राहिलो आपण या भ्रमात। आणि दवाखान्याच्या बहाण्यानं यानं आणून सोडलं मला वृद्धाश्रमात। तिथं सायंकाळच्या गप्पा रंगल्या की गावाच्या आठवणींनी जीव होई बेजार। तिथं सायंकाळच्या गप्पा रंगल्या की गावच्या आठवणींनी जीव होई बेजार। गावात येऊन झोपडं बांधलं न राबतो आपल्या शेतावर बनून चालदार। हातपाय आता थरथरतात, हातपाय आता थरथरतात, रक्त गोठत चाललंय धमन्यातलं। हातपाय आता थरथरतात, रक्त गोठत चाललंय धमन्यातलं। आणि गत वैभवाच्या आठवणींनी पाणी आटत नाही ग पापण्यातलं। जाऊन देवा घरी सखे, जाऊन देवा घरी सखे, सांग ना तूही झालीस का बेईमान। करून विनंती भगवंताची, माझंही वाचायला लाव ग पान, माझंही वाचायला लाव ना पान। धन्यवाद मंडळी।